नमस्कार, स्वागत आहे सर्व सखींचं आपल्या चॅनलवर आणि आजच्या आपल्या छोट्याशा आणि सोप्या अशा रांगोळ्यांच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 4 अतिशय झटपट होणाऱ्या पांढऱ्या रांगोळीच्या बॉर्डर रांगोळ्या. आजच्या व्हिडिओमध्ये ज्या बॉर्डर रांगोळ्या काढून दाखवणार आहे त्या फक्त पांढऱ्याच रांगोळीने काढलेल्या आहे. सध्या पाऊस पाण्याचे दिवस आहे, रांगोळीत कलर भरणं शक्य होत नाही, पण तरीही आपण रांगोळी काढतोच. तर उंबरठ्यासाठी काढण्यासाठी किंवा दारात काढण्यासाठी अशा आजच्या या 4 बॉर्डर रांगोळ्या आहे. यात फक्त पांढरीच रांगोळी वापरली आहे. खूप झटपट होणारे आहे आणि हाताने काढण्यापेक्षा कुठल्याही साहित्याने काढले तर खूप पटकन होते आणि फिनिशिंग पण खूप छान येते. प्रत्येक रेषी सर्व सारखी असते, कुठेही जाड बारीक अशी रेष येत नाही. म्हणून जर कुठल्याही साहित्याने जर काढायची असेल रांगोळी तर त्याचा हा एक फायदा असतो. हाताने किंवा बोटाने काढताना असं बोट दुखायला लागतं, त्याच्यामुळे जाड बारीक रेषा येऊ शकतात. पण जर आपण कुठल्याही साहित्याने काढली तर रांगोळीची फिनिशिंग खूप सुंदर येते आणि घाई गर्दीसाठी सुद्धा बेस्टच ऑप्शन असतो. अवघ्या 1-1.5 मिनिटात एक बॉर्डर पूर्ण होते. तर नक्कीच ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सुंदर अशा म्युझिक सोबत व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ कंटिन्यू करा. धन्यवाद. थँक्यू.